व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे पराठे. तर इथे मी ना दुधी भोपळा घेतलेला आहे. हा मोठा होता तर मी अर्धाच घेतलेला आहे. हे पहा एकदम कवळा आहे. हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जर तुमचा दुधी भोपळा कवळा असेल ना तर तुम्हाला ही वरची साल काढायची गरज नाही. मी ह्याची साल नाही काढणार आहे. हा डायरेक्ट बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तर हा वजनी म्हणाल तर हा पावशर भोपळा आहे. इथे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. वाटण आपण पराठ्यासाठी काय घेणार आहे ते मी सांगते. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता हा देखील आपण वाटणात घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, वाटणात गेला ना तर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो आणि वाटणात टाकल्यामुळं तो खाता येतो. नाही तर फोडणीला टाकल्यावर काढून टाकतात बरेच जण. त्यामुळे तुम्ही हा वाटणात कधीही याचा वापर करा. ह्याच्यामुळे खूप छान हिरवा रंग देखील येतो. आता मी मसाले सांगते की मी काय काय घेतलेले आहेत. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ पांढरे, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, लाल तिखट 2 चमचे, 2 चमचे घरगुती काळा मसाला, नसेल तर गोडा मसाला वापरा. आणि गोडा मसाला पण नसेल तर गरम मसाला फक्त 1 चमचा घ्या, कारण गरम मसाला खूप उग्र असतो त्यामुळे 1च चमचा वापरायचा आहे. इथे मी घेतलाय घरगुती मसाला, तर मी 2 चमचे घेतलाय. तुमच्या घरातला कुठलाही घरगुती मसाला असला तरीही चालेल. आणि हे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आपण साईडला ठेवूया आणि सगळ्यात आधी आपण भोपळा किसून घ्यायचा आहे आणि वाटण वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण दुधी भोपळा किसून घेतलेला आहे छान असा बारीक किसणीने, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ह्याचं काढायचं नाही, कारण आपण ह्याच्यात पीठ मळणार आहे. तर तुम्ही किती पराठे करणार आहे त्यानुसार ह्याच्यात पीठ टाका. तर मी इथे घेणार आहे 3 वाट्या गव्हाचं पीठ. आणि 3 वाट्या गव्हाच्या पिठासाठी आपण ह्याच्यात टाकायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. हे पहा, अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, जे आपण छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये गुठळ्या असतात त्यामुळे नेहमी चाळून घ्यायचं आहे पीठ. आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे चवीनुसार मीठ, म्हणजे भोपळ्याला छान असं पाणी सुटेल. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा देखील ऍड करू शकता. इथे मी टाकते बारीक चिरलेली आपण कोथिंबीर जी ठेवली होती ती. तुम्ही ह्याच्यात कांदा पण टाकू शकता, पण मी ऍड करत नाही कारण हे दुधी भोपळ्याचा पराठा आहे, तर टेस्ट जास्त दुधी भोपळ्याची आली पाहिजे. आता आपण हे मिक्स करूया आणि ह्याच्यात टाकायचे सगळे कोरडे मसाले जे मी तुम्हाला दाखवले होते. हे मसाले सगळे मिक्स करून घेऊया. आणि हे आहे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कढीपत्त्याचं वाटण, जे आपण ह्याच्यात ऍड करणार आहे, जे मी पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी गरज लागल्यास पाणी ऍड करणार आहे. जर गरज नसेल तर पाणी ऍड करायची आपल्याला ह्याच्यामध्ये गरज नाही. जर याच्या पाण्यामध्येच जर पीठ मळलं गेलं तर पाणी वरून एक्स्ट्रा ऍड करू नका. हे बघा व्ह्यूअर्स, आता मी ह्याचं ना पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मला फक्त अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. बाकी भोपळ्याचं पाणी भरपूर सुटलं भोपळ्याला, त्यामुळे फक्त अर्धा ग्लास पाण्याची गरज पडलेली आहे. आणि मी छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पण हे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि पराठे करायचे आहेत. हे पीठ तुम्हाला भिजवत ठेवायचं नाही, कारण जर तुम्ही हे पीठ भिजत ठेवलं तर हे खूप म्हणजे खूप पातळ होतं. भोपळ्याला मिठामुळे हळूहळू पाणी सुटायला लागतं आणि खूप पातळ होतं. त्यामुळे हे पीठ अजिबात पण तुम्हाला 10 किंवा 15 मिनिटासाठी पण ठेवायचं नाही आहे. लगेचच तुम्ही ह्याचे पराठे करायला घेऊ शकता. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर फक्त 5 मिनिटं ठेवा. आता मी ह्याचे छोटे छोटे, तुम्हाला ज्या आकाराचे पराठे करायचे त्यानुसार तुम्ही ह्याचे गोळे करून घ्या. बारीक मोठे जितके तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे. हे पहा, हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी तवा ठेवलेला आहे तापायला गॅसवरती आणि इथे मी पोलपट घेतलाय. आपण आता आपले पराठे लाटूयात. हे पहा,
तुम्हाला जसे आवडतील तसे जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटून घ्या आणि खाली चिकटू देऊ नका पराठा. लहान मुलं दुधी भोपळा खायला खूप, पण पराठा करून दिला की आवडीने खातात, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे पहा, छान असा मी इतपत जाडीचा पराठा लाटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तव्यावरती थोडंसं तेल लावून तो भाजून घेऊया. आणि अशाच प्रकारे दुसरा देखील आपण पराठा लाटायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तूप लावा किंवा तेलावरती भाजला तरी चालेल. हे पहा, आपला पराठा लाटून झालेला आहे. हे पहा, आता आपण कळवून घेऊया. छान असं मस्त. तुम्हाला तूप वगैरे सोडायचं असेल बटरवरती तुम्ही भाजू शकता पराठा. मी इथे तेलाचा वापर करते. तुम्ही हा पराठा हिरवी चटणी, केचप, दही कशासोबत, लोणच्या सोबतही खाऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. छान असा हा प्रेस करून दाबून दाबून असा भाजून घ्यायचा आहे सगळीकडून. आणि पराठ्यासाठी भोपळा किसताना नेहमी बारीक किसणीनेच किसायचा आहे, ज्यामुळे काय होतं पराठे देखील फाटत नाही आणि छान असं पिठामध्ये मिक्स होतो भोपळा. हे पहा, किती छान आपला पराठा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हा पराठा जो आहे एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. हे पहा, बघू शकता. आता आपण आपला दुसरा लाटलेला पराठा टाकूया. हा देखील आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला दुसरा पराठा देखील भाजत आलेला आहे. हे पहा, छानपैकी भाजलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपला पराठा आपण टाकून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे पराठे करून घेते आणि तुम्हाला याची प्लेटिंग दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला छान असा दुधी भोपळ्याचा पराठा तयार आहे. कसा दिसतोय? दिसतो ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तुम्हाला जर माझी दुधी भोपळ्याच्या पराठ्याची रेसिपी आवडली तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.